मित्रांनो शुभ सकाळ. तुमचं आमच्या चॅनलवर स्वागत आहे. हाय कर. स्वागत आहे. आमचा मामा आज गायब झालाय म्हणून आम्ही सुरुवात करतोय ना. हाय कर. हाय. कुठे गेला मामा? गावाला गेला आमचा मामा. शिवमंतरने आणि आपण मित्रांनो स्वागत झालेलं आहे. आणि पिल्लू इकडे, मी थोड्यासाठी गायब झालेलो आणि आता आलेलो आहे. तर चला ऑफिसवर आले भेटूया. पळापळ झालेली गाईच, पळापळ. अरे बघा कुठे आहे? सोन मामाची मम्मी होती. सोनमामाची मम्मी आहे ती बघ. ती बघ सोनमामाची मम्मी आहे बघ. तर मित्रांनो ऑफिसवरनं आलेलो आणि मम्मीने मला एक सांगितलं की आज मी काय बनवते जरा थांबा, कारण की इकडे बघा हे मिक्सर घेऊन अशी उभीच आहे. चला चालू करा. चॉप केलेलं मसाला हो, कारण की इकडे बनणार आहे आमटी. कसली ती आमटी तुम्हाला नंतर दिसेलच, मी ते नंतर सांगणार काय बनणार आहे. तर आपण परत एकदा स्टॉप इकडे मस्तपैकी बनणार आहे का माहिती आहे का, कसली आमटी बनणार आहे एकदम छान अशी, ती तुम्हाला मी दाखवणार आहे. आणि इकडे दोघं जण का आंघोळ करायला गेले तर आवाज बघा त्यांचा किती, आणि मम्मीचा आवाज बघा प्लेटी लावते की काय लावते बघा. मुद्दाम आपटते, बाकी काय नाही बघा, मुद्दाम आपटते बघा. ते बघा आता हळू ठेवला कॅमेरा केला तसं. तर चला काय बनवणार आहे ते बघूया आपण नंतर. शिव पण येईल, जरा डान्स करूया आपण शिव सोबत. येतो आवाज येतोय तुमचा. बोला नंतर बघूया काय बनते नवीन. कसं प्रॅक्टिस करा या तू नाचून प्रॅक्टिस करते. एकदा नाचून दाखव. एकदा नाच नाही नाच. अरे लय वाढ वाटत. नाच एकदा मम्मी एकदा परत. मम्मी काय बनवतेस? पुरणपोळी. या इकडे आमटी बनते. इकडे बाई काय काय बापरे, आतमध्ये आला आवाज. धोका. आमचा पिल्लू शांत बसलाय. असं गोंडस शांतता अशी तुम्हाला जाणवते का? बघा झालं लगेच. उठला बघा, उठलं हा उठलं. पुरणपोळ्या बनवते काय पुरणपोळ्या. अरे बाबा हे मारामारी केलं ना बघा, मारेन नाही तर उठू दे मला. ते इकडे बनतात पुरणपोळ्या आणि हा बघा लाडात आलाय. वा पुरणपोळ्या चालले, इकडे आमटी चालली आणि इकडे आता पुरण अशी बघा. आता याच्यामध्ये पुरण भरलं जाईल, पुरण भरलं जाईल पुरणपोळी. वा हे बघा आई बघ काय बनवते तिकडे बघ. शोधू नकोस फ्रीज वर काय आहे ते बघ कसं बनवले ते बघ. वाव. आता आई लाटणार त्याला. बोल पहिले बनवून घेते. ओके चलो उतर. तर फायनली एक डान्स पिल्लूला आमच्या शिकवत होतो, त्याच्या चॅनलला येईल मस्तपैकी. आपण पण आपल्या इंस्टाला टाकूच नक्की छान असा. तर तो नाचलाय, त्या पेढ्यासाठी नाचलाय बघ काय नाही. आणि इकडे तयार झाले 4-5 पुरणपोळ्या. काहीच मी तिकडे काय जरा तिकडे डान्स घेत होतो, शिकवत होतो. माझे गुडघ्या अक्षरशः हे गेलंय मग मेघ बसून गुडघ्यावर. तर पुरणपोळी इकडे काहीच बनताय छान अशा आहे बघा. इकडनं अशी मारली पलटी आणि झाली पुरणपोळी. आणि इकडे आमटी. वा छान असं पुरणपोळ्याचा बेत आज कसा काय ठरला तुमचा? अरे जेवणाचा म्हटलं काय करू हे होतं आणलेलं घरी. चला आज हेच करू. क्या बात आहे. माझा आवडतंय पुरणपोळ्या. कोणी? ओके पंखा, यांना हवा पंखा. हो साहेब, सॉरी साहेब. हा तर इकडे एक्झॉरचा आवाज येतो ना म्हणून मी बंद करतो. पुरणपोळ्या छान अशा फुललेल्या आहेत आणि झालेल्या आहेत. नंतर आपण खाऊया मस्त. सोबत कसली आमटी आहे? कटाची आमटी.
तिखट असे मस्त असे एकदम आमटे. तर आणि खाऊया पुरणपोळ्या नंतर. हे बघा चालू आहे इकडे. ठीक आहे, नंतर बघूया आपण कशा झाल्यात. आणि ताईनी पण काहीतरी मेजवानी बनवली, ती पण जाऊन बघूया आपण आता. तर आता झालं तर याला घेऊन जाऊया घरी, सोडूया. चल मित्रांनो, मम्मीने दिली मला कटाची आमटी टेस्ट करायला. गरम आहे पाठीव. कटाची आमटी दिली टेस्ट करायला. मस्त झाले, प्रतिम मस्त. रंगीत दांडीचं आमंत्रण आले. ब्लॉग मध्ये टाकतो ना डायरेक्ट. यस सगळ्यांनी या या ना बाबा, या ना बाबा, मी काढतो ना. काढतोय तो ये. सगळ्यांनी पिल्लू ये ना पहिले. पिल्लू ये, शिव ये इकडं. येता शिवा इकडे. तर मित्रांनो, ताई काय बनवती तुम्ही बघाच. काय आमची रेसिपी आहे. आमची रेसिपी, तुमचीच रेसिपी. कोणती रेसिपी? नाव सुचवलं ना, अजून नाव सुचवलं जाईल. काय आहे याच्यामध्ये starting? बाई काहीतरी युनिक आहे. आम्ही आमच्या टाकलंय video म्हणजे मध्ये? शिवच्या केलाय ना बाई. मिनी ते ठीक आहे, मिनी मध्ये असेल. मिनी व्हिडिओ बघा आणि मिनी लाईक करा. मिनी नाही, भरपूर लाईक करा. तर इकडे आता अजून चालू आहे तयारी. खाली पुरणपोळ्या, इकडे काय आहे ते नाव. आता ती काय नाव तर सांग मला. बाई स्वतःची रेसिपी असलं काहीतरी नाव सुचवावं लागतं. स्वतःची रेसिपी. शिवच्या बाबांची रेसिपी बाई. अच्छा, भाऊजींची रेसिपी. भाऊजींनी काय नाव दिलंय का? भाऊजी काय नाव दिलंय का रेसिपीला? सुचवलं नाही. भाऊजींनी पण सुचवलं नाही. काय आहे ते? करपला बाई. करपला तुझ्या नादात यार. चल रेसिपी विचारता यार. अशी वाट लावतोस. चालू आहे. सांग. नाही, फ्लॅश लागले का बघत होतो. काय सांगू, गरम बघा किती झालंय. तर चला बघूया. मी खाताना सांगतो, म्हणजे खाताना मी सांगणार आतमध्ये काय स्टफिंग आहे पक्का. कळेल तुम्हाला. पण ह्याचं नाव बघायचं मला काय. आता ह्याच्यामध्ये तर मला ना सांगतो, नंतरच सांगतो. चला जेवताना सांगतो मी, आता नाही सांगतो. दिसलंय त्याला. दिसलंय मला थोडस, पण मी नंतर सांगेनच 100%. हा चला बघूया नंतर. ते फोटो काढू द्या मला. इकडे चलो बघूया नंतर. तर मित्रांनो, पुरणपोळी आपण खाऊच, निवायचा टाइम झालाय. आणि आता ताईने जे दिलंय, काय दिलंय ते बघूया आपण. चल घेतो. पहिलं मला याचं सांगायचंय, मला त्याच्यामध्ये काय भरलंय. ओके, तर आता मी टेस्ट करतोय. जरा गोळ काबू. त्याच्यामध्ये मका आहे, चीज आहे, चिजी फ्लेक्स आहे. पण टेस्ट मात्र एक नंबर. त्यांनी बनवलं, अजून त्यांनी काय नाव नाही दिलंय. त्यांनीच ही रेसिपी तयार केली. छान झाले. आणि आता घेतलं आपण पुरणपोळी. तिला आपण घेऊया आमटीमध्ये डुबोई. आणि अशी एक नंबर. सॉरी, याचं पण नाव मला पण नाही माहिती ना, त्यांना माहिती. ब्रेड काहीतरी बोलू आपण याला. काय बोलू? पाच दोन काय नाव? पाच दोनून म्हणजे ब्रेड दुनून काहीतरी बनवले. तर त्यांनी नाव नाही दिलं तर आपण काहीतरी बोलणंच आहे ना. ब्रेड दुनून. हो गया. तर चला भेटूया. तर मित्रांनो, मस्तपैकी झालंय पुरणपोळी. आणि ताईने काय बनवलेलं काय माहिती नाही, तर पहिल्यांदा बनवलेलं ताईने, भाऊजी बनवलं ॲक्च्युली, मला माहिती नाही. तर त्यांचीच नवीन रेसिपी. तर त्यांच्या चॅनलला जाऊन बघा, चिपळूणची सूनबाई. आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे. तर
कसा वाटला आजचा व्लॉग कमेंट करा, लाईक करा, शेअर करा आणि नवीन असेल तर सबस्क्राईब करा. भेटूया उद्या. शुभरात्री. काळजी.